Friends, today we have festival special episodes. First of all, very happy Diwali to all my friends, and we will go through lot many tips and tricks for home decor during festive season in this episode. So, for special episode we have a special guest too. She is 77 plus years old. She is still young at heart. She has her own imagination and creativity. She is hardly exposed to YouTube channels or internet. Still, she can build enormous innovations from household old things. She has her own art world, and she is none other than my dearest grandmother. Today's video is mix of English and Marathi. Let's enjoy video till end. Don't forget to subscribe and like this channel. Also, I would like to see your comments and feedback too. नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक टू सरिट्स आर्ट रूम. आज आपल्या बरोबर आहे माझी आजी. तर आज ती आपल्याला आपले क्रिएटिव्ह आयडियाज दाखवणार आहे आणि तिने दिवाळीसाठी काय स्पेशल डेकोरेशन तिच्या घरी केले ते बघायला आपण आज आलो आहोत. वेलकम टू सरिट्स आर्ट रूम. नमस्कार. So we are starting from entrance of a house, and you can already see lot many decorative items hanging and attached at the entrance. So let's start and Mai will explain. बस हे कॅसेटचं स्टँड आहे. So nowadays there is no use of cassette stands, as we don't use tape recorders and cassette in current world. So if you have any old cassette stands, you can reuse them as a candle holder or Diwali diya. You can keep it on it. You can also paint those if those are not in a good condition. आप्पे पात्र बिडाचं आहे, खूप जुनं आहे, आता वापरता येत नाही कारण गॅस जास्त लागतो, म्हणून तो त्याचं पणती लावण्यासाठी केलं. नंतर ह्याच्यामध्ये थोडे थोडे फुलं वगैरे ठेवून पाणी. So as she said, it is a appe patra. You can reuse after getting damaged, and you can paint it with oil paint and make it as a beautiful diya stand. पाण्याचा पूर्वीचा कोजा तो इथं फुटला, मग वापरता येत नाही, म्हणून त्याचं पेंटिंग करून फ्लावर पॉट केला, शोपीस. Here is a basic rangoli by using stamps, but with a twist that is easy for those who are not good at drawing rangoli. हे रांगोळीचे छापानीच काढलेलं आहे, माझ्या नातीने काढलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे ठेवलेले आहेत डिझाईनचे, ते आकाश कंदील होता पूर्वी, तो अच्छा तुटला, त्याच्यामुळं ते आता शोपीस म्हणून इथं मध्ये मध्ये ठेवले. हे कशाचं केलंय महिला? हे खूपच छान दिसतं. पाण्याचा पाईप असतो ना, तो वेस्ट झालेला होता, तर त्याचे 3 पीस काढले. त्याच्यानंतर त्याला रिबन गुंडाळली आणि परत रिबनचीच फुलं केली, रिबनचेच विण्या केल्या, त्या बांगड्या आहेत त्याला रिबन गुंडाळली आणि ते शोकेस म्हणून मोती वगैरे चिटकून केलं. खूप सुंदर झालं. Let's go inside the house and see what all is there inside. त्याच वर्षापूर्वी मोत्याचं मोती आणून तयार केलंय घरी. Here is a beautiful antique Lord Krishna statue which gives a soothing feel to home. At the base of a statue you can see DIY mat which is made of old dupattas. हे समयी माझ्या 75ला माझ्या लेकीने दिली, मग त्याला जरा थोडीशी डेकोरेशन केलं, मोती वगैरे लावून. सुंदर बनवलंय. आणि
हे बँगल्स दिसत आहेत ना? हा, त्या बँगल आहेत. ह्याच्या खालचे जे आहेत ना ते पिलो आहेत. त्याच्यावर नंतर हे सीडी आहे आणि सीडीवर बँगल्स. पिस्ता कलर करून लावले. These cushion covers are also homemade. सुंदर दिसतं. हे हे पाण्यातले वॉटर दिवे. कॅन्डल. नेक्स्ट पार्ट सीडी पासून केलं हा, आहे. शिडी, टूथपिक, मोती आणि कुंदन. अच्छा, खूप सुंदर. आणि हे सगळं मिळून करायला किती दिवस लागले तुला? नाही सगळं सांगता हॉल येत. डेकोरेट केलं कारण त्याच्यासाठी? संपूर्ण घरातलं पाहून मग केलेलं आहे ना. बरोबर. पण हे खूपच कौतुकास्पद आहे. तू एवढा वेळ देतेस आणि इतकं सगळं करतेस आणि खूप इनोव्हेटिव्ह आणि क्रिएटिव्ह आयडियाज आहेत. बॉटल रियूज कशी करायची हा, त्याची आयडिया सांगते माई. त्या बॉटलला फेविकॉल लावला, हम्म. नंतर ते ज्यूट गुंडाळलं आणि एकच कलर चांगला दिसेल ना म्हणून मध्ये रिबिन्स लावल्यात का त्याला? कलर, हा, ग्रीन कलर दिला आणि शो साठी म्हणून पुन्हा डेकोरेशन साठी लेस वगैरे लावली. खूप सुंदर दिसते. ही फक्त एक बॉटल पण आपण टिकॉवर ठेवली तरी छान दिसेल. हो, नेक्स्ट कॉर्नर दाखव तू. नेक्स्ट काय केलंय? अरे वा, खूपच सुंदर. जी खरी फुलं लावलीत ना? हो, त्याच्याऐवजी आपण खोट्या माळा पण बसवू शकतो. बसवू सोपं शकतो. पडेल ते. हो, पण आता लॉकडाऊन बरोबर. जाता नाही आला आणायला. हे कसं केलं तुम्ही? हे साडीची बॉर्डर होती. अच्छा. मटक्याला ब्लॅक ऑइल पेंट दिला कारण म्हणजे तो, तू वापरलेल्या साडीची जुनी बॉर्डर हा, काढून याला हा. लावली. आणि हे पण साड्याच आहे. खूपच छान. म्हणजे साडी पण वाया गेल्यावर त्याचाही रियूज झाला आणि माठाचा पण रियूज हो, केला. हेही तसंच केलंय ना? पण तेच आहे, सेम आहे. खालचं रिंग आहे स्टीलची, त्याला तो दोरा गुंडाळायचा, रोप गुंडाळ आहे. हे पणती आहे आणि त्याच्यामध्ये झाकण, मटक्याचं झाकण आहे, अच्छा. निघत नाही लवकर. हे मटक्याचं झाकण. मोठ्या पणतीत हा. हे फुटलेल्या माठाचं हा. झाकण. पण असं वाटत नाही हे अखंड एकच असल्यासारखं. हा, असंच वाटतंय. आता नेक्स्ट आहे थाळी. पूजेची थाळी बनवली. हो, पूजेची थाळी त्याच्यात स्पार्कल वापरले का? हे कसं केलंय सांग. असं टाकलेली आहे. फेविकॉल लावला, चमकी सुट्टी टाकली. मिळते का चमकी? हो, आपण रांगोळी वगैरे टाकतो ना, अच्छा अच्छा. हा, ते. आणि त्याला हे साडीची बॉर्डर लावली. त्याच्यानंतर हे ह्याच्यात वाट्यामध्ये हळदी कुंकू काढता येत नाही, खराब होईल म्हणून त्याच्या खाली वाटी ठेवली. आपल्याला जेव्हा यूज करायचं तेव्हा असं हे टाकायचं. आणि हे कुंदन आणि मोती ह्याचे फुलं केली आणि हे पण साडीचंच लावलेलं आहे. आणि हे खूप छान. पाण्यासाठी हे केलेलं मटका, हो. पाणी पूजेला घेण्यासाठी. बरोबर बरोबर. हे जे आकाशकंदील लावलेले आहे ते कॉफीचे कप असतात, अच्छा, थर्माकोलचे. चांदी कप बरोबर. हा, त्याला मी कुंदन लावून वाटत नाहीये पण हे घरी केल्यासारखं. So from this video we already got lot many DIY ideas as well as how to organize all those DIY items in our living room to decorate our living room beautifully. परत एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी. Be safe, be happy and bye bye.